हॅलो गाईज, मी मोनाली फूड रेसिपीज कुकिंगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी विदर्भ स्पेशल शेगाव कचोरी। पीठ मळण्यासाठी मी 2 कप मैदा घेतलेला आहे, 4 चमचे कच्चं तेल घेतलेलं आहे आणि किंचित मीठ वापरणार आहे। किंचित मीठ वापरण्याचं आणि कच्चं तेल वापरण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कचोरी ही आपली खूप टाइमपर्यंत खुसखुशीत अशी राहते। चला तर पीठ मळून घेऊयात। पीठ असं छान कोरडं मळून घेऊयात। पीठ मळताना आपल्या पिठाचा असा लाडू बनवता आला पाहिजे। याचा अर्थ आपलं तेलाचं प्रमाण हे अगदी बरोबर पडलेलं आहे। आता आपण यामध्ये पाणी टाकून ह्याचा गोळा बनवून घेऊयात। आपल्याला खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, मीडियम असा गोळा बनवायचा आहे। आपल्या कचोरीला छान टेक्स्चर येण्यासाठी गोळा मऊ असा मळणे खूप गरजेचे आहे। तुम्हाला जर असं वाटलं की गोळा खूप पातळ झालाय तर आपण थोडासा मैदा शिंपडून परत तो मोडून घेऊ शकतो, म्हणजे गोळा थोडा घट्ट होईल। कचोरीच्या आतल्या सारणाची तयारी होतपर्यंत आपला केलेला गोळा आपण छान रेस्ट करत ठेवूया। आता आपण कचोरीच्या आतल्या सारणाची तयारी करून घेऊया। कचोरीच्या आतल्या सारणासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि थोडी मुगाची डाळ। काल रात्री मी 2 वाटी हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली होती आणि आज सकाळी उठून अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत ठेवली होती। आपल्या डाळी छान भिजवून झाल्यानंतर मी त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे आणि कापडावर डाळ टाकून छान त्यातलं पाणी सोक करून घेतलेलं आहे। आता आपण पॅन मध्ये थोडं तेल घालून दोन्ही डाळी फ्राय करून घेऊया। डाळ भाजण्यासाठी आपल्याला खूप तेल टाकायचं नाहीये, किंचित छोटा चमचा तेल टाकून ते गरम झाल्यानंतर आपल्याला आपली डाळ त्यावर टाकून द्यायची आहे आणि छान भाजून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता आपल्या डाळीचा थोडा कलर बदललेला आहे आणि डाळीला छान खमंग असा सुगंध देखील आलेला आहे। खमंग वास यायला लागलाय, याचा अर्थ आपली डाळ छान फ्राय करून झालेली आहे। आता थोडा वेळ आपण हे थंड होऊन देऊयात।
डाळी भाजताना आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ ह्या दोन्ही डाळी सेपरेट भाजून घ्यायच्या आहेत, कारण की वाटताना देखील आपल्याला त्या सेपरेट वाटायला सोप्या जातील. मुगाची डाळ देखील थोडी कोरडी होतपर्यंत आणि खमंग वास येतपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. आता आपण आपल्या दोन्ही डाळी छान वाटून घेऊया. वाटण करताना हरभऱ्याची डाळ आपल्याला थोडी बारीक अशी वाटायची आहे, तेच मुगाची डाळ ही सेपरेट वाटून घ्यायची आहे आणि ती थोडी जाडसर अशी ठेवायची आहे. दोन्ही डाळी आपल्या छान वाटून झालेल्या आहे. हरभऱ्याची डाळ आपण बारीक वाटलेली आहे, तेच आपल्या मुगाची डाळ आपण थोडी जाडसर अशी ठेवलेली आहे. आता आपण सौंफ आणि धने भाजून घेऊयात, नंतर त्याची जाडसर अशी पूड करून घेऊयात. सौंफ आणि धने हे भाजल्यानंतर याची जाडसर छान पावडर करून झालेली आहे आपली. आता आपण आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे याची पेस्ट करून घेऊयात. पेस्ट बनवण्यासाठी मी 20 ते 22 लसूणच्या पाकळ्या वापरलेल्या आहेत. दीड इंच आलं वापरलेलं आहे. भरपूर असा कोथिंबीर वापरलेला आहे. 1 टेबलस्पून जिरं वापरलेलं आहे आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे. आणि पाणी न घालता आपण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण आपल्या कचोरीच्या आतल्या सारणाला फोडणी देऊयात. फोडणीसाठी आपल्याला थोडी मोहरी लागणार आहे, थोडं जिरं, थोडं हिंग, ही आपली धने आणि सौंफची जाड भरड, हळद, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ.
फोडणी दिल्यानंतर आपण आपलं मिश्रण छान एकत्र एकजीव असं हलवून घेतलेलं आहे आणि वाफ येण्यासाठी मी त्यावर पाणी शिंपडलं आणि नंतर त्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता एक 5 मिनिटं आपण थोडी वाफ येऊ देऊया, नंतर ते मिश्रण परत हलवूया. आपल्या मिश्रणाला एकदा वाफ आल्यानंतर मी झाकण काढून ते हलवून घेतलेलं आहे आणि थोडं कोरडं वाटत होतं, म्हणून मी आणखी पाणी त्याला ॲड करून हलवून परत त्यावर झाकण ठेवून वाफ येऊ देते. आपल्या सारणाला मस्त अशी वाफ आलेली आहे आणि खमंग असा सुगंध आलेला आहे. थोडीशी चव वाढवण्यासाठी मी त्यामध्ये चिमूटभर साखर आणि भरपूर असा कोथिंबीर देखील टाकलेला आहे. आता हे सारण आपण थंड होऊ देऊया, नंतर त्याच्या कचोऱ्या करायला घेऊया. हे सारण आपण फ्रीजमध्ये 8 दिवसासाठी स्टोअर देखील करू शकतो आणि हव्या तेव्हा हव्या तशा कचोऱ्या करू शकतो, कारण आपण सारणामधलं प्रत्येक साहित्य हे छान भाजून घेतलेलं आहे आणि ह्यात कांदा देखील नाही आहे, त्यामुळे हे अजिबात खराब होणार नाही. आपलं आतलं सारण छान करून झालेलं आहे आणि ते थंड देखील झालेलं आहे. आता आपण कचोऱ्या कशा बनवायच्या ते बघूयात. सारण करून झाल्यानंतर एकदा ते टेस्ट करायला अजिबात विसरू नका, कारण आपण कचोरीच्या बाहेरच्या कोटिंगसाठी जे पीठ मळलं होतं त्यामध्ये मीठ हे खूप कमी प्रमाणात वापरलं होतं, म्हणून आतल्या सारणामध्ये मीठ थोडं चवीपेक्षा किंचित जास्तच घालायचे. चला तर आता कचोरी कशी बनवायची ते बघूया. जोपर्यंत आपण कचोरी बनवणार आहोत तोपर्यंत एका साईडला आपण तेल आपलं तळण्यासाठीचं गरम होऊ देऊया.
कचोरी बनवण्यासाठी आपण केलेल्या सारणाचे छान छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे आणि मळलेल्या पिठाचे देखील गोळे करून घेतलेले आहे. त्या गोळ्यांना मी हाताच्या साहाय्याने पडीचा आकार दिला आणि तशी कचोरी बनवलेली आहे. तुम्हाला जर हाताच्या साहाय्याने करता येत नसेल तर तुम्ही लाटण्याचा वापर देखील करून कचोरी बनवू शकतात. आता आपण पटकन कचोऱ्या ह्या तळायला घेऊयात. कचोरी तेलामध्ये सोडल्यानंतर खूपदा ती अशी हलवत आणि पलटवत बसायची नाहीये. एकदा खालची साईड छान झाली, खुरपूस अशी झाली की नंतर ती पलटवायची आहे आणि दुसऱ्या साईडनी छान कमी गॅसवर होऊन द्यायची आहे. थोडी लालसर व्हायला आली की आपली कचोरी साईडला काढून घ्यायची. एकदम खुसखुशीत आणि चवीदार ही आपली आजची रेसिपी झालेली आहे. कधीतरी घरी एखाद्या वेळी नक्की ट्राय करा. आय बेट की 3 ते 4 खाल्ल्याशिवाय तुम्ही शांत बसणार नाहीये आणि तुम्हाला नक्की आवडेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच नवनवीन आणि छान रेसिपीजसाठी बघत राहा फूड रेसिपीज कुकिंग. पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.